जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत राहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी मिनल चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। सोयगाव तालुक्यातील सावळतबारा, टिटवी, पळासखेडा, देवरी अशा अनेक गावांमध्ये अचानक झालेल्या चक्रीवादळाचा जोरदार फटका बसलाय। सावळतबारा, टिटवी, पळासखेडा, देवरी पाहता अनेक गावांमध्ये शेकडो घराची पडझड झाली आहे। विद्युत खांब आणि अनेक झाडांची देखील पडझड झालेली पाहायला मिळते। चक्रीवादळ एवढे भयंकर होते की त्यामध्ये घरावरील पत्रे, त्याचबरोबर सिमेंट काँक्रीटची पक्के घरं, विद्युत ट्रान्सफॉर्म व मोठमोठी झाडे, विद्युत पोल देखील या वादळामध्ये जमीनदोस्त झालेले आहे। त्याचबरोबर शेतकऱ्यांची नुकतीच लावलेली मिरची पिकेसुद्धा वादळी वाऱ्यामुळे जमीनदोस्त झालेली आहे। सुदैवाने या वादळी वाऱ्यामध्ये कुठलीही जीवितहानी झालेली नाही आहे, मात्र झालेल्या नुकसानीची नुकसान भरपाई त्वरित मिळावी अशी मागणी नागरिक शासनाकडे करत आहेत। तुमचं नाव काय? सुप्रा सपका। कुठे राहता? टिटवी। काय नेमकं काय परिस्थिती? हे घर आपलंच आहे का? हो, हे घर आपलंच आहे। हे वारा उधाण आल्यामुळे आम्ही जीव लपासाठी खाली पलंगा खाली दबलो बा। आमचे जे कसे तरी जीव असले, घर गिर सर्व पडून झाली, पुरा बर्बाद झाला। त्यामुळे याची काही थोडी मदत मिळावं शासनाकडे आपली अपेक्षा आहे का? हो। तर टिटवी गावामध्ये अशी भयानक परिस्थितीमध्ये या ठिकाणी संपूर्ण उद्ध्वस्त झालेल्याचं चित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे। जेबीएन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी जब्बार तडवी, सोयगाव, संभाजीनगर। या बातमी तिथेच थांबूया। ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा। तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील जेबीएन न्यूज ॲप डाउनलोड करून जेबीएन महाराष्ट्र न्यूज चॅनल लाईव्ह पहा। नमस्कार। अपने पूरे परिवार के साथ झूलेलाल डे नाइट वाटर पार्क चले? हाँ, पर कैसे? आसान है। जलगांव में पहली बार झूलेलाल डे नाइट वाटर पार्क जलगांव सिटी से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है। पर पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ। पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें 9890770859। झूलेलाल वाटर पार्क एंड रिसोर्ट, अनुभूति स्कूल के पीछे, शिरसोली रोड, जलगांव।